तर नमस्कार मित्रांनो, तर आता दुपारचे 3 वाजलेत आणि आता चाललो आम्ही बराड्यातली उखळ काढू, कारण उखळ काढूची रवलेली. तर दुपारी आमचे 2-1.5 वाजता व्हिडिओ येता कायम, तर तो बघा. काही वेळा लेट होतात कारण विनू कामात असता, त्यामुळे काही वेळा व्हिडिओ एकाच दुसऱ्या दिवशी येत पण नाही, कारण त्याची विनूची कामं असतात. आणि या सगळा संपूर्ण नांगरूच अजून. खयचो घेता ती तर मित्रांनो, ही बघा उखळ काढूक सुरुवात केला. आणि भाऊजी ट्रॅक्टरने नांगरतात. अजून एवढे सगळे कोपरे आहेत हे बघा, आणि तिकडे पण आहेत पलीकडे. तर मित्रांनो, पूनमच्यानी पावसाची आमची शेती असता, पूनमच्यानी माझी. तर हळद कणगे आहेत, हळी वगैरे घालूचे आहेत अजून, म्हणजे घराकडे रुजत घातलं आहे ग्लासात, मग ती लावणार अजून. हे बघा, हे सगळे इकडचे कोपरे आहेत, हे बघा पाठचे सगळे कोपरे नांगरूचे आहेत. तर मित्रांनो, असं उकळ काढूचे अजून. दुपारी जेव्हा झोपलेलं आहे, आमच्या घराकडे बोंबट असता, हे उठ हे उठ, तर तो उठलं आहे, कारण त्यांना माहिती आहे, काळजी आहे त्यांना. मी काय झोपलं आहे की ते झोपान, पण पाऊस होतो त्यामुळे जरा आळस करत होतोय. पण आत्ता नाही, वखळला थोडाफार. आणि एक गंमत दाखवत आहे, थांबा आता थांबलो. भाऊजींच्या पासून तो टॉमी जायत होतो. भाऊजी आणि मी हे मळी पकडू घेता, यावर्षी चढलेच नाहीत वरती, त्यामुळे लेटच जरा. बघूया, लोकांचे येईल माका तकडनं विनू फोन करता, अरे लोकांचे मळी येईल, तू आमचं कधी व्हिडिओ येणार मळी ह्यांचो. म्हटलं मळी चढले नाही तर तुका दाखवू का, असो या गोंधळा. त्यामुळे बघूया, भाऊजींनी अजून आणल्याने नाहीत, त्यामुळे, कारण भाऊजी भरपूर पकडतात मळी. म्हणजे भाऊजी म्हणजे पूनमचे मिस्टर. तर हे बघा, बांधार पाणी येतात आणि मळी पकडतो आम्ही. पाणी भरपूरच दिला. अजून मासेनाच्या इथे उडी मारतात आणि मग जाळा घेऊन पकडायचा. तर मागच्या वेळी बघितलं असाल काजूची बाग, इथेच काजू आहेत बाजूत, आणि ही सगळी शेतीची जमीन आहे.
तर इकडे वांडर नुकसान करतात, त्यामुळे शेती जरा कमी केलं. तर सगळी अशी गडबड चालू आताशी, त्यामुळे फोन माझा आता घरी असता कायम, कारण बरेच जण कॉल करतात, फोन उचलत नाही. तर घरी असतं कामामुळे, आणि कारण पावसात वगैरे भिजता, त्यामुळे मी घरीच ठेवते आता बऱ्याच वेळा. नाही तर कोणतरी मनात कॉल करता, अरे बाबलो उचलीत नाही की काय तसं नाही. कारल्याची वेळी मोकच रुजली होत. हो बघा, पुन्हा पाऊस भरलो, त्यामुळे सगळं गोंधळ होता पावसामुळे. तर मित्रांनो, एक सांगायचं होतं की आमचे व्हिडिओ लेट का होतात. तर मित्रांनो, एडिट मी करत नाही, माझा भाऊ करता, विनू. तर मी व्हिडिओ इथून बनवतो आहे आणि कार्ड आमची इथून बसवर पाठवता. मग तो तिकडे घेता आणि नंतर मग व्हिडिओ एडिटिंग करता. कारण मी एडिटिंग काय करत नाही, कारण तोच करता, कारण त्याला माहिती आहे चांगली, त्यामुळे एडिट वगैरे तोच करता. तर असं म्हणा नको काय मेल्यानं कधीचे व्हिडिओ कधी पाठवतात, कारण आम्ही बसवर मी कार्ड पूर्ण माझ्याकडे भरत, तेव्हा मी त्याच्याकडे पाठवते, त्याच्यानंतर मग तो घेता. तर असं आमचं विषय आहे, त्यामुळे कोणी म्हणा नको की बाबांनो का लेट होतं तुमचे व्हिडिओ, कधीचे बाकीच्यांच्या अगोदर येतात, तुमचे लेट होतं असं म्हणा नको मुळीच. तर 7-8 दिवसाचा फरक होता, आणि आता दुसऱ्या कोपऱ्यात घेतल्याने तोपर्यंत पाऊस येत वाटतं. आता पावसाचाच वातावरण आहे. इलो पाऊस इलो. बघा का पाऊस बिऊस काय नाही. हो बघा कसं फिरता. तू पाठसून काय फिरतं? हां तू काय पाठसून फिरतं? तर मित्रांनो, नांगरून झाला. हे बघा 4 कोपरे नांगरलं पाऊस, आणि तिकडचं एक नांगरलं आव्हान पेरूचा तिकडचं. तर नांगरून झालेला, आणि अजून थोडे कोपरे राहिले आहेत. बघूया, एका दिवसाची हा अजून उखळ. चला बघूया. आता हळद थांबाया करा नंतर भेटूया. काजिंका खतबीत घालूचा अजून राहुला बरीचशी कामं. आधी म्हटलं उकळ काढून घेऊया आणि नंतर बघूया म्हटलं. तर आजचे दिवसभराची अशी कामं होती सगळी, आणि बरीचशी झाली. सकाळची फुकटची व्हायची इरड गेली, त्यामुळे जरा गोंधळ झालो. चुप्पल वाई धुतोय, आणि अजून पाटाचं पाणी आणूचा आणलाव नाही, कारण पाईप काढलेले आहेत वरती. काय लागलं पायाक. चला तर मित्रांनो, इथेच थांबूया. बाय बाय.
लोकांनी मला कमेंट आजच्या व्हिडिओ काय केले नाही ते बो पुष्पा वजेली झाला आपण घ्यायचा. पुष्पाच्या गळ्यात 2 बॅगे मारलास म्हणता. पुष्पा विचारलं नाही काय करत असत त्याच्यावर कमेंट होती. तू कमेंट काय धन्यवाद काय बोलतो रे सांग. लोक त्याचा तोंड जेवढा चालतात तेवढे हात पण चालतात कोणाचे म्हणून पुष्पाचे म्हणून मग आम्ही पोजा दिला होता. असं तसं नाही. आता मी मगाशीच बोललोय ना पेंड तो पेंड पण देतस ना काहीतरी पुण्य मनाला मी गोरा होऊन इलं. पुण्य मनाला मी गोरा होऊन इलय तू जाड होऊन ये पेंट गावून कॉम्पिटिशन. आता होता भुईमुगाचे शेंगेच पडता. हा म्हणजे तू बघितलं तास म्हणजे तो नंतर पुढची तयारी आहे झाली. आता याच्यात पण पेंट मिळत खुशच असतात. चावी ठेवल्यांची लोकांना कळाली त्या मनात विचार कर. कॅमेरावाल्याची चुकीच नाही. कॅमेरावाल्याची चुकीच नाही. कशी असतात सांग माका. माका तुझा डायलॉग घेऊ नको पुढचो. कॅमेरावाला काय माहिती तू खरी चावी ठेवलं माका माहित नाही पुढचा. आणि कॅमेरावाला तसं पण कॅमेऱ्यात लक्षच नसतं देतो काय सगळा शूट करीत आणि तू त्याच्यापेक्षा ती मुद्दाम टाकतोय. आता तुम्ही काय करणार मुद्दाम टाकला. माझी चुकी नाही बाबा. पहिल्या याच्यात वॉर्निंग देणार ह्या करू नको दुसऱ्या याच्यात टाकणार. तर तास पुष्पाकच सांगते पुणग्यात एकदा सांगितलं पुणग्याचं व्यवस्थित असतं सगळीकडे. पुणग्याचा भडकता जरा आज ते कांदा पेटू जेव्हा मार्ग बाकी काय कांदा पेटूची काय गरज आहे. दोन्ही बाजून बोलता. पुणग्याच्या पुणग्या येईल की पुणग्याच्या बाजून बोलता. सगळं सारखी हे माझं एडिट करून टाका काय असत. नाही तुझं नाही टाकणार टेन्शन नको. आपल्याकडे फोकस फक्त आपलं पुष्पाकडे जा. आपली सगळ्याचं एडिट पप्पा वाजून नाही रे कोणाचे. पुष्पा शेंगे पडता रे बाबा. एक शेंग पडणार वर टीव्हीकडे तोंड करून बघणार असं त्याचं ह्या चाललो. माका वाटलं ते 20 रुपये रिटर्न दिले असतील एवढ्यात. 20 रुपयाच्या ह्याच्यात आमचं लक्ष पण नाही व्हिडिओ बघताना. आता पुष्पान बघलं चावी कडे ठेवल्या ती ना मला अख्ख्या जगात कळाली. पुष्पा बदलून टाकत आता चुली बदलून जागा खोपीत नेऊन ठेव. तुमच्यामुळे वांडर पण व्हिडिओ बघत असेल पुष्पाचे चावी ठेवताना. पुणग्याच्या स्वागतात घेऊन जायचं होता वांडरांका. मी चांगले त्यांका ठेव म्हणू थय. अरे नाही वांडर थयच असतात ना. हे बघत असतील पुष्पाकडे हवे चावी ठेवतात तर कधी उघडून जातील भुतू खाऊन येतील कळणार नाही. हा खोपीत त्यांका खाऊ घालता वांडरांका. हा बरं म्हणून तर ते नंतर या दाखवतात. आता त्याचा तोंड बंद झाला कॅमेरा चालू केले. नशीब सुधारला कळला. ही पोरा हे सगळं टाकणार यांच्या वाटेक जाऊ नको. आता या भुईमुग घालताना जे व्हिडिओ करणार मी रे तू टेन्शन नको घेऊ. फोन कट झालो रिएक्शन घे त्याची. चाय बी पाजा. अरे माका पुण्य गेला तर चाय पण विचारे ना. नाही देऊ नको दे. आता ते टोस्ट काय देवा काय 10 दिवस दिला त्याला जरा सेवा करा. कोणाची? पुष्पाची. फक्त काम करून घेऊ नका. दुसऱ्या बाजूचं बाबा ते किती काम लागतं हय जरी ते काय आराम कळलं काय. होय असंच नाही ते माघारपणा केला आराम देवा जरा. हा कामाक लावू नको. कामाक लावते म्हण असं लावू की नको काय तर सांग. नको कशा गोगा बिचारा पुष्पा नको कामाक नको. लोकांची कमेंट पडतात. इल्या झाडू घेतल्या ना गोटो झाडू. मग करू दे स्वतःहून करता तर करू दे उगाच नको. खरं म्हणता माझी लाडकी होत मजगी म्हणता ये. मजगी म्हणता पाडे देऊ तुमका इकून टाकू एकाच नाही तर लावतोय पाडे म्हणता अरी झाले ते पांढरो एक आणि काळो तू एक आणि तो एक.
अरे एकात नाही तर बांधून ठेव. पांढरो आणि काळो हे कधी झालेत म्हणता. युनू तर मित्रांनो हे बघा शेंगे फोडूचा काम चाललं आणि भैमुख घालूचो. तर पुष्पा शेंगे फोडता. आता काय तर बोल.